Welcome students. So in this period we will study about the synapse and the properties of the nerve fibers. See here student, first of all we will see what is a synapse. So synapse actually it is a junction between the two nerve cells with a minute gap, and that minute gap is also called as synaptic cleft, which is present in between them. In between them म्हणजे ह्या दोन नर्व सेलच्या मध्ये तो गॅप आहे. अँड दिस गॅप अलाउज द ट्रान्समिशन ऑफ द इम्पल्स बाय अ न्यूरोट्रान्समीटर ब्रिज. या ठिकाणी बघा, एक न्यूरॉन हा दुसऱ्या न्यूरॉनशी जोडला जातो एका जंक्शननी, आणि त्या जंक्शनला आपण सिनॅप्स असं म्हणतो. लक्षात आलं का? सो सिनॅप्स इट इज अ जंक्शन, okay, between the two nerve cells with a minute gap, and here this gap is also known as synaptic cleft. Okay, and here this synaptic cleft in between these two neuron allows the transmission of the impulse. impulse म्हणजे चेतनेची लहर आहे, किंवा तिला आवेग असं म्हटलं जातं मराठीमध्ये, किंवा तिला चेतावेग असं आपण त्या ठिकाणी म्हणू शकतो. तर ज्याचं वहन, ज्याचं संक्रमण, ट्रान्समिशन म्हणजे संक्रमण आहे, त्याचं वहन केलं जातं एका न्यूरॉनकडून दुसऱ्या न्यूरॉनकडून, आणि ह्या दुसऱ्या न्यूरॉनकडून पुन्हा तिसऱ्या न्यूरॉनकडे. अशा प्रकारे हे जे ट्रान्समिशन आहे ह्या ब्रिजच्या मार्फत केलं जातं, आणि त्या ब्रिजला आपण म्हणतो न्यूरो ट्रान्समीटर ब्रिज. ओके स्टुडंट, नाउ विल सी व्हॉट आर द properties of the nerve fibers. Here the first property is excitability or irritability. Second property conductivity. Third one is stimulus. Three types of the stimulus are there: threshold stimulus, subliminal or weak stimulus, supraliminal or strong stimulus. So three types of the stimuli are there. Fourth property is summation effect or addition effect. Fifth property is all or none law. Sixth one is refractory period. Seventh one is synaptic delay. Eighth one is synaptic fatigue, and the ninth one is velocity. We will see here one by one. So first of all we will see what is the excitability or the irritability. See here students, in the last period we have studied that the nerve is nothing but it is actually a bundle of axons. Okay, so such type of the nerve fibers, they have an ability to perceive the stimulus and enter into the state of activity. म्हणजे जेव्हा ह्या नर्व फायबरला चेतना प्राप्त होते तेव्हा ते उत्तेजित होतात. त्यांचं उत्तेजित होण्याची ही जी ॲबिलिटी म्हणजे क्षमता नर्व फायबरमध्ये आहे त्याला म्हणायचं एक्सायटॅबिलिटी. ओके, थोडक्यात काय, जेव्हा चेतातंतूंना संवेदना प्राप्त होते किंवा चेतना प्राप्त होते तेव्हा ते एक्साईट होतात, उत्तेजित होतात किंवा इरिटेट होतात, त्याला इरिटॅबिलिटी किंवा एक्सायटेबिलिटी म्हणायचं. ओके स्टुडंट, सो दिस इज द फर्स्ट प्रॉपर्टी that nerve fibers they get excited. They get excited when they perceive the stimulus. Now second property is conductivity. So what is conductivity? An ability to transmit the excitation is called as conductivity. थोडक्यात जेव्हा एखादा नर्व सेल किंवा न्यूरॉन जो एक्साइट होतो, उत्तेजित होतो, तेव्हा त्याच्याकडे अशी क्षमता आहे की ती उत्तेजना किंवा तो इम्पल्स, तो स्टिम्युलस जो त्याच्याकडे आलेला आहे त्याला तो पुढे ट्रान्समिट करतो, पुढच्या पेशीकडे पाठवतो. यालाच म्हणायचं कंडक्टिव्हिटी. समजलं? तर कंडक्टिव्हिटी म्हणजे थोडक्यात वहन करण्याची क्षमता त्यांच्यामध्ये आहे. ओके, नाव द थर्ड प्रॉपर्टी इज दॅट इज द स्टिम्युलस, ज्या मराठीमध्ये चेतना आपण असं म्हणतो. मी आत्ता तुम्हाला सांगितलं याचे 3 प्रकार आहेत. ॲक्च्युली द स्टिम्युलस इट इज एनी डिटेक्टेबल असा शब्द वापरलेला आहे, त्याला आपण डिक्टेट करू शकतो. फिजिकल, केमिकल, इलेक्ट्रिकल चेंज. तर फिजिकल असेल किंवा केमिकल असेल किंवा इलेक्ट्रिकल असा चेंज म्हणजे बदल आहे. तर थोडक्यात लक्षात घ्या, स्टिम्युलस इज अ चेंज है ना. स्टिम्युलस इज अ चेंज इन
एक्सटर्नल अँड इंटरनल एन्व्हायरमेंट. एक्सटर्नल बाहेरच्या वातावरणामध्ये झालेला बदल किंवा इंटरनल म्हणजे आपल्या शरीरामध्ये अंतर्गत असा झालेला बदल की जो काय म्हणून ओळखला तो स्टिम्युलस आहे. ओके, म्हणजे चेतना ही अंतर्गत असू शकते किंवा ती बाह्य चेतना सुद्धा असू शकते. ओके, नाव दिस स्टिम्युलाय ब्रिंग अबाउट द एक्साइटेशन इन द नर्व और इन द मसल और इन द ऑर्गॅन और इन द ऑर्गॅनिझम. मग ही जी चेतना आहे, हा जो बदल आहे, तर हा बदल काय करतो तर आपल्या चेतापेशीमध्ये किंवा आपल्या स्नायूंमध्ये किंवा अवयवांमध्ये एक्साइटमेंट आणण्याचं काम करतो. म्हणजे त्यांना तो एक्साइट करतो, त्यांना इरिटेबल करतो, जी पहिली प्रॉपर्टी आपण बघितली की नाही. हां, तर अशा प्रकारे हा स्टिम्युलायचा हा परिणाम आहे की द नर्व्स दे गेट एक्साइटेड. ओके स्टुडंट, नाव दीज स्टिम्युलाय ॲक्च्युली they must have the minimum intensity called as threshold stimulus. आता व्हॉट इज थ्रेशहोल्ड स्टिम्युलस आपल्याला बघायचं आहे की ही जी चेतना आहे तर त्या चेतनेचा आपल्या शरीरावर केव्हा परिणाम होईल की कमीत कमी पहा मिनिमम इंटेन्सिटी म्हणजे कमीत कमी किती तीव्रता असावी, त्या चेतनेमध्ये किती तीव्रता असावी, तर त्या मर्यादेला म्हटलेलं आहे थ्रेशहोल्ड स्टिम्युलस. ओके, देन इट बिकम्स इफेक्टिव्ह. तो स्टिम्युलस केव्हा इफेक्टिव्ह होईल, कमीत कमी मिनिमम म्हणजे कमीत कमी तीव्रता त्या स्टिम्युलसमध्ये असली पाहिजे, अशा स्टिम्युलसला म्हणायचं थ्रेशहोल्ड स्टिम्युलस. नाव सेकंड टाईप इज सबलिमिनल. इट इज ऑल्सो कॉल्ड ॲज वीक स्टिम्युलस. हा वीक आहे, सबलिमिनल हा वीक स्टिम्युलस आहे. तर वीक आहे म्हणून इट विल हॅव नो इफेक्ट, त्याचा अशा चेतनेचा काहीही परिणाम होत नाही. आता हा वीक म्हणजे कशापेक्षा, जी मिनिमम आपल्याला इंटेन्सिटी दिलेली आहे त्याच्यापेक्षा पण कमी पॉवर या स्टिम्युलसमध्ये आहे, चेतनेमध्ये आहे. ती चेतना खूप वीक आहे, अशक्त आहे, आपल्या शरीरावर त्याचा परिणाम होत नाही. त्या ठिकाणी त्याला म्हटलेलं आहे सबलिमिनल. तिसरा प्रकार आहे सुप्रालिमिनल. इट इज ऑल्सो कॉल्ड ॲज स्ट्रॉंग स्टिम्युलस. पण या ठिकाणी स्ट्रॉंग हा शब्दच आपल्याला सांगतो तो स्टिम्युलस कसा आहे, स्ट्रॉंग आहे, म्हणजे त्याची इंटेन्सिटी मिनिममपेक्षा जास्तच आहे. ओके, सो सच स्ट्रॉंग स्टिम्युलस विल प्रोड्यूस द सेम डिग्री ऑफ इम्पल्स ॲज द थ्रेशहोल्ड स्टिम्युलस. जसा हा थ्रेशहोल्ड स्टिम्युलस कार्यशील आहे, तो इम्पल्स तयार करू शकतो, उर्मी, आवेग, मी आता तुम्हाला 2-3 नावं सांगितले, चेतावेग किंवा लहर निर्माण करू शकतो है ना, म्हणजे स्टिम्युलसचं रूपांतर इम्पल्समध्ये करू शकतो. तसंच सुप्रालिमिनल किंवा स्ट्रॉंग स्टिम्युलससुद्धा इम्पल्स निर्माण करू शकतो. ओके, नाव द नेक्स्ट फोर्थ कॅरेक्टर इज ॲक्च्युली द समेशन इफेक्ट. नाव विल सी व्हॉट इज द समेशन इफेक्ट. So just now I told you that a single subliminal, that is a single weak है ना, weak stimulus will have no effect. आता मी तुम्हाला सांगितलं की वीक जो स्टिम्युलस आहे त्याचा कोणताही इफेक्ट होत नाही, पण जेव्हा तो सिंगल असेल तेव्हा. बट इफ मेनी वीक स्टिम्युलाय, सच टाईप ऑफ मेनी subliminal or weak stimuli, they are given in quick succession. क्विक सक्सेशन म्हणजे अगदी जलद गतीने एकामागे एक अनेक वीक स्टिम्युलाय जर आपण दिले हां एखाद्या ऑर्गॅनला किंवा एखाद्या नर्वला, लक्षात आलं तुम्हाला, एका स्टिम्युलायने काही होत नाही, पण एकामागे एक सक्सेशनमध्ये अनेक वीक स्टिम्युलाय जर दिले गेले तर त्या ठिकाणी काय होतं, इट विल प्रोड्यूस ॲन इम्पल्स. तर त्या ठिकाणी त्या स्टिम्युलसचं रूपांतर इम्पल्समध्ये होऊ शकतं, म्हणजे लहरीमध्ये होऊ शकतं. Okay, so this quick succession may produce an impulse due to the addition or the summation of the stimulus. एक स्टिम्युलस वीक आहे, परंतु एकामागे एक जेव्हा अनेक स्टिम्युलाय आपण देतो एखाद्या नर्वला, त्या सगळ्या वीक स्टिम्युलायची जर बेरीज आपण केली तर त्या ठिकाणी तो स्ट्रॉंग स्टिम्युलाय तयार होतो आणि म्हणून स्टिम्युलसचं रूपांतर इम्पल्समध्ये त्या ठिकाणी केलं जातं. या इफेक्टला म्हणायचं समेशन इफेक्ट. ओके, because there is summation of the stimuli. Okay student, now we will see the fifth property of the nerve fiber, that is all or none law. All म्हणजे सर्व काही किंवा काहीच नाही.
हां असं आहे, ऑल ऑर नन लॉ. तर हा लॉ काय आहे आपल्याला बघायचा आहे. सिअर स्टुडंट, ॲक्च्युली द नर्व विल आयदर कंडक्ट द इम्पल्स अलॉंग इट्स एंटायर लेंथ. एंटायर म्हणजे संपूर्ण, लेंथ म्हणजे लांबी आहे. एखादा नर्व फायबर आहे, त्याची जेवढी काही लांबी आहे त्याच्या पूर्ण लांबीच्या द्वारे इम्पल्सचं कंडक्शन केलं जातं. ओके, तर याला म्हटलेलं आहे ऑल. ऑल म्हणजे एंटायर लेंथ, थ्रू एंटायर लेंथ ऑर अलॉंग द एंटायर लेंथ द नर्व कॅरीज द ऑर कंडक्ट्स द इम्पल्स. ऑर किंवा दुसरी परिस्थिती काय आहे, ऑर इट विल नॉट ॲट ऑल कंडक्ट द इम्पल्स, किंवा ती कोणत्याही परिस्थितीत कुठूनही इम्पल्सचं कंडक्शन करणार नाही, म्हणजे नन, काहीच नाही. एक तर करेल तो पूर्ण लेंथमध्ये करेल किंवा करणारच नाही. ओके, तर अशा प्रकारे हा जो लॉ आहे तो आहे ऑल ऑर नन लॉ. सो व्हेन द नर्व विल नॉट ॲट ऑल कंडक्ट द इम्पल्स ॲज इन केस ऑफ वीक स्टिम्युलस. आत्ता आपण बघितलं की वीक स्टिम्युलस असेल तर कोणत्याही इम्पल्सचं कंडक्शन होत नाही. तर वीक स्टिम्युलसचं कंडक्शन होत नाही म्हणून तिथं नन हा शब्द आलेला आहे. ओके स्टुडंट, नाव द सिक्स्थ प्रॉपर्टी इज refractory period. Now what is this refractory period? It is the time interval about millisecond. मिलीसेकंदामध्ये हा पिरियड आहे रिफ्रॅक्टरी पिरियड, ड्युरिंग विच अ नर्व फेल्स टू रिस्पॉन्ड टू अ सेकंड स्टिम्युलस. म्हणजे जेव्हा दुसरी एखादी चेतना त्या चेतातंतूला मिळते तेव्हा तो चेतातंतू कोणताही रिस्पॉन्स त्या चेतनेला देत नाही. म्हणजेच ती नर्व काय झाली, फेल झाली. कशामध्ये, चेतनेला रिस्पॉन्स देण्यामध्ये फेल झाली. लक्षात आलं तुम्हाला. आता चेतनेला रिस्पॉन्स काय आहे, तर चेतना म्हणजे स्टिम्युलस आहे. जेव्हा स्टिम्युलसचं रूपांतर इम्पल्समध्ये होतं, हा रिस्पॉन्स आहे नर्वचा. पण जेव्हा नर्व त्या चेतनेचं रूपांतर इम्पल्समध्ये करत नाही तर ती नर्व फेल झाली असं त्या ठिकाणी म्हटलं जातं. ओके, सो दिस इज द पिरियड नोन ॲज रिफ्रॅक्टरी पिरियड. सो व्हेन द नर्व फेल्स, that period is called as refractory period and it is always in milliseconds. Now seventh property is synaptic delay. Now just now I had told you about the word synaptic cleft, है ना. The synaptic cleft it is actually a small gap, minute gap present between the two nerve cells. अँड हिअर सिनॅप्टिक डिले म्हणजे थोडा उशीर होणे, है ना. या ठिकाणी बघू आपण कशामध्ये डिले या ठिकाणी होत आहे. तर सिनॅप्टिक डिले ॲक्च्युली द इम्पल्स रिक्वायर्स अबाउट 0.3 to 0.5 मिलीसेकंद टू क्रॉस द सिनॅप्स. जेव्हा इम्पल्सची वहन त्याचं ट्रान्समिशन चालू असतं तेव्हा त्याला किती वेळ लागतो, तर 0.3 ते 0.5 मिलीसेकंद लागतात. कशासाठी, एक सिनॅप्स क्रॉस करण्यासाठी. एक सिनॅप्स क्रॉस करण्यासाठी. पहा हा छोटासा एक डायग्राम मी दाखवलेला आहे. इथं ही फर्स्ट न्यूरॉन आहे किंवा नर्व सेल आहे. हा त्याचा एक्झॉन आहे, हा सायटॉन आहे, हा एक्झॉन आहे, हे त्याचे एक्झॉनचे टर्मिनल्स आहेत. एक्झॉन टर्मिनल्स म्हणतो आपण त्याला किंवा टिलोडेंड्रॉन्स म्हणतो. हा दुसरा न्यूरॉन आहे, दुसरी नर्व सेल आहे, हा तिचा सायटॉन आहे, हा एक्झॉन आहे, हे त्याचे एक्झॉन टर्मिनल्स आहेत. तर या डायग्राममध्ये बघा हा जो रेड कलरचा या ठिकाणी जो पोर्शन दाखवलेला आहे त्याला सिनॅप्स नाव दिलेलं आहे. या ठिकाणी बघा सिनॅप्स मी बघू शकता की पहिल्या न्यूरॉनचे एक्झॉन टर्मिनल्स बरोबर आहे कोणाच्या संपर्कामध्ये आहेत, तर डेंड्रॉन्स ऑफ द सेकंड न्यूरॉन, है ना. हे जंक्शन आहे म्हणजे या ठिकाणी दोन चेतापेशी एकमेकांच्या संपर्कात आलेल्या आहेत. या दोघांचा हा जो संपर्क आहे, हा जो जंक्शन आहे दोन न्यूरॉनमधला जंक्शन, त्याला आपण म्हणतो सिनॅप्स आहे. तर इथं आय हिअर इट स्टँड्स फॉर इम्पल्स. सो यू नो दॅट द स्टिम्युलस ॲक्च्युली इट इज परसिव्ड बाय द डेंड्रॉन्स गिव्ह दॅट stimulus to the cyton
Okay, now that stimulus in the form of impulse, it is carried from one neuron to other neuron. The transmission of the impulse is from the cyton to the axon, from the axon to the axon terminals. Okay, now from this axon terminal through this synaptic cleft, the impulses, okay, they are now received by the second neuron through their dendrons or dendrites. अशा प्रकारे तर हा जो मधला काळ आहे ना, इथे इथून इथे इम्पल्स जाण्यासाठी ह्या क्लेफ्टच्या द्वारे किती वेळ लागतो हा सिनॅप्स क्रॉस करायला, तर 0.3 to 0.5 मिली सेकंद. म्हणजे इथून इथं इम्पल्स जायला एवढ्याच जागेमधून या सिनॅप्समधून एवढा कालावधी लागतो. ओके स्टुडंट, मग हा याला डिले म्हटलेलं आहे. मग हा एवढा काळ का लागतो, हा जो काळ लागतो हा का लागतो, त्याचं कारण त्यांनी सांगितलेलं आहे. सो धिस टाइम इज रिक्वायर्ड फॉर द रिलीज ऑफ न्यूरोट्रान्समीटर फ्रॉम द ॲक्झॉन टर्मिनल्स. आता हे जे छोटे छोटे बटनासारखे भाग दिसतात ते तुम्हाला, ॲक्झॉन टर्मिनलच्या समोर हे छोटे छोटे गोल ॲक्झॉन नॉब्स आहेत किंवा त्याला ॲक्झॉन टर्मिनल्स म्हटलेलं आहे. त्याच्यामधून एक केमिकल रिलीज होतो, त्या केमिकलचं नाव आहे न्यूरोट्रान्समीटर. ओके, नाउ दिस न्यूरोट्रान्समीटर विच इज रिलीज्ड फ्रॉम द ॲक्झॉन टर्मिनल and then there is excitation in the dendrons of the next neuron. Now when the neurotransmitter acts as a bridge, the impulse is carried from one neuron to other neuron. First of all, that impulse, it is taken or received by the dendrons, then to the cyton, again to the axon, again to the axon terminus in this way. So this second neuron also gets excited. Okay student, so this is about the seventh property. Now eighth property is synaptic fatigue. Fatigue या शब्दाचा अर्थ थकवा असा होतो ॲक्च्युली. तर what is synaptic fatigue? The transmission of the nerve impulse, ज्याला चेतावेग तुम्ही म्हणू शकता किंवा लहर म्हणू शकता, that impulse across the synapse halts temporarily. आता halt हा शब्द मी ऐकलेला आहे. हॉल्ट म्हणजे थोडा मुक्काम करणे किंवा त्या ठिकाणी थोडा वेळ थांबणे असा अर्थ होतो. सो द ट्रान्समिशन ऑफ द नर्व इम्पल्स अक्रॉस द सिनॅप्सच्या जवळ थोड्या काळ इथं इम्पल्स जो आहे तो थांबला जातो. इट हॉल्ट्स टेम्पररीली ड्यू टू द एक्झॉशन ऑफ इट्स न्यूरोट्रान्समीटर. ड्यू टू द एक्झॉशन. आता एक्झॉशन आहे ना, या शब्दाचा अर्थ पुन्हा फटीग असा होतो, म्हणजे थकवा. लक्षात घ्या, एक्झॉशन म्हणजेच फटीग आहे. कशाचं फटीग आहे, कशाचं एक्झॉशन आहे, तर ऑफ इट्स न्यूरोट्रान्समीटर. इथं जो न्यूरोट्रान्समीटर या ठिकाणी रिलीज होतं की नाही, तर त्याच्या एक्झॉशनमुळे त्या ठिकाणी टेम्पररीली तो इम्पल्स काय होतो, हॉल्ट होतो, असं त्या ठिकाणी त्यांनी सांगितलेलं आहे. त्यानंतर आहे बघा व्हिलॉसिटी. नाइन्थ प्रॉपर्टी ऑफ द नर्व फायबर, द रेट ऑफ transmission of the impulse is higher in long and thick nerves. आता बघा व्हिलॉसिटी म्हणजे वेग, तुम्हाला सर्वांना माहीत आहे. तर हा जो ट्रान्समिशन ऑफ इम्पल्स होतो म्हणजे चेतना आहे, चेतावेग आहे, त्याचं जेव्हा संक्रमण होतं त्याची स्पीड कशावर अवलंबून आहे, त्याचा रेट कशावर अवलंबून आहे. सो इट इज हायर इन लॉंग अँड थिक नर्व. तर जे चेतातंतू थोडे जाड आहेत आणि त्याची लांबी जास्त आहे, दे आर लॉंग अँड थिक नर्व्स, देन देर इज हायर रेट ऑफ ट्रान्समिशन ऑफ इम्पल्स. ओके, नेक्स्ट पॉईंट, द रेट ऑफ ट्रान्समिशन ऑफ द इम्पल्स इट इज ऑल्सो हायर इन होमोथर्म्स दॅन द पॉयक्युलोथर्म्स. 11वीला आपण शिकलो आहे, उष्ण रक्ताचे प्राणी असतात त्यांना आपण होमोथर्म्स म्हणतो, ज्यांचं बॉडी टेम्परेचर कॉन्स्टंट असतं, बॉडी टेम्परेचर ते बदलू शकत नाहीत. अशा होमोथर्म्समध्ये हायर रेट आहे दॅन द पॉयक्युलोथर्म्स, म्हणजे जे थंड रक्ताचे आहेत, जे स्वतःचं बॉडी टेम्परेचर बदलू शकतात त्यांच्यामध्ये. ओके,
Now the next one, the velocity of the transmission is higher in voluntary fibers. व्हॉलेंटरी म्हणजे ऐच्छिक आहे, जे आपल्या इच्छाशक्तीनुसार काम करतात असे फायबर्स जे आपल्या शरीरामध्ये आहेत त्यांच्यामध्ये पण जास्त स्पीडने इम्पल्सचं वहन जे आहे ते केलं जातं. इट इज ऑल्सो फास्टर इन मेड्युलेटेड नर्व्स. मेड्युलेटेड नर्व्स काल आपण बघितलं की ॲक्झॉनच्या भोवती जे श्वान सेल्स आहेत त्याच्या भोवती जर मेड्युलरी शीथ असेल तर त्या नर्व फायबरला आपण मेड्युलेटेड नर्व फायबर म्हटलेलं आहे. तर अशा मेड्युलेटेड नर्व फायबरमध्ये सुद्धा जे रेट ऑफ ट्रान्समिशन हे हायर आहे. बरोबर आहे, बिकॉज द इम्पल्स हॅज टू जम्प फ्रॉम वन नोड ऑफ रॅनव्हेअर टू द नेक्स्ट. काल मी तुम्हाला आकृती काढून दाखवलं होतं बघा की एक नोड ऑफ रॅनव्हेअर जो आहे त्याच्यावरून दुसऱ्या नोड ऑफ रॅनव्हेअरला त्याला जम्प करता येतं, म्हणून त्या ठिकाणी त्याची स्पीड कशी आहे, जास्त आहे. ओके, नाव व्हॉट इज प्री अँड पोस्ट सिनॅप्टिक न्यूरॉन. द न्यूरॉन ऑर नर्व सेल, ओके, कॅरिंग अँड इम्पल्स टू द सिनॅप्स. सिनॅप्सकडे घेऊन जाणारा न्यूरॉन त्याला म्हटलेलं आहे प्री सिनॅप्टिक न्यूरॉन. फॉर एक्झाम्पल्स हे ना, आता बघा हा न्यूरॉन आहे ना, सर्वात प्रथम स्टिम्युलस याला मिळालेलं आहे, याला आधी मिळालेलं स्टिम्युलस त्याचं रूपांतर इम्पल्समध्ये झालेलं आहे. आता हा फर्स्ट न्यूरॉन काय करतो, इम्पल्स घेऊन जातो कोणाकडे, या सिनॅप्सकडे. बरोबर आहे, म्हणजे जो न्यूरॉन सिनॅप्सकडे समजते ना इम्पल्स घेऊन जातो त्याला म्हणायचं प्री सिनॅप्टिक न्यूरॉन. आलं लक्षात. आता बघा हा दुसरा न्यूरॉन आहे, आकृतीकडे नीट लक्ष द्या. हा दुसरा न्यूरॉन आहे की नाही, हा दुसरा न्यूरॉन कोणाकडून इम्पल्स प्राप्त करतो, या सिनॅप्सकडून. समजलं तुम्हाला. हा जो दुसरा न्यूरॉन आहे त्याला म्हटलेला आहे पोस्ट सिनॅप्टिक न्यूरॉन. ओके, सो व्हॉट इज पोस्ट सिनॅप्टिक न्यूरॉन. हियर द पोस्ट सिनॅप्टिक न्यूरॉन, हियर इट रिसीव्स द इम्पल्स ॲट द सिनॅप्स. सिनॅप्सकडून त्याला इम्पल्स प्राप्त होतो, त्या सेकंड न्यूरॉनला म्हणायचं पोस्ट सिनॅप्टिक न्यूरॉन. और इट मे बी अ जनरेटर region, it may be a gland, or it may be a muscle. Okay student, so this is about the pre and post synaptic neuron. Now about the synaptic cleft, how you will define it. It is a small intercellular space. तर बघा दोन पेशींमधील जी जागा आहे, आता इथं कोणत्या दोन पेशी तुम्हाला माहिती, दोन न्यूरॉन्स आहेत, दोन नर्व सेलमध्ये जो छोटासा स्पेस आहे. ओके, so it lies actually in between the two cells or two nerve cells. In this case is called as synaptic cleft, and it is about 20 to 30 nanometer in width. Okay, the last point is the synaptic transmission. ट्रान्समिशन संक्रमण आहे, एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाणे त्याला आपण ट्रान्समिशन म्हणतो. द प्रोसेस बाय विच द इम्पल्स इज कंडक्टेड त्याचं वहन केलं जातं एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी. बरोबर आहे, कुठून, फ्रॉम द प्री सिनॅप्टिक न्यूरॉन टू पोस्ट सिनॅप्टिक न्यूरॉन. प्रीकडून पोस्टकडे जी वाहतूक केली जाते इम्पल्सची है ना, इट इज कॉल्ड ॲज सिनॅप्टिक ट्रान्समिशन. सिनॅप्टिक ट्रान्समिशन हा जो डायग्राम आहे ना बघा, हा इम्पल्स या प्री सिनॅप्टिक न्यूरॉनकडून सिनॅप्समध्ये आला, सिनॅप्समधून पोस्ट सिनॅप्टिक न्यूरॉनमध्ये आला. हे जे ट्रान्समिशन झालं की नाही, या ट्रान्समिशनला म्हणायचं सिनॅप्टिक ट्रान्समिशन. ओके स्टुडंट, सो हिअर वी कंप्लीट about the synapse, synaptic cleft, synaptic transmission, and the properties of the nerve fibers. In the next period we will see about the types of the synapses. Okay student, till then goodbye.